पुणे जिल्ह्यात रब्बीसाठी केवळ 36% पीक कर्जाचं वाटप. राज्यात दुय्यम मिश्र खतांची विक्री थांबवली. कृषी सेवक परीक्षा घोटाळ्याची चौकशी होणार. वन औषधीतून शेतकऱ्यांना नफा मिळवून देणार. आणि सांगली जिल्ह्यात 600 ग्रामपंचायतीमध्ये आपले सरकार सेवा केंद्र. नमस्कार, आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुणे जिल्ह्यात रब्बी हंगामात सुमारे 47,000 शेतकऱ्यांना सुमारे 359 कोटी रुपये पीक कर्जाचं वाटप करण्यात आलं आहे. तर सुमारे 2,00,000 शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळू शकलेलं नाही. केंद्र सरकारने घेतलेल्या नोटबंदीच्या निर्णयामुळे पीक कर्जाच्या वाटपाचं हे प्रमाण केवळ 36% आलं आहे. यंदा पुणे जिल्ह्यातल्या सर्व बँकांनी सुमारे 996 कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. जिल्ह्यातल्या 8 बँकांनी रब्बी हंगामात पीक कर्जाचं वाटपच केलेलं नाही. उर्वरित बँकांनी अवघ्या 40% पीक कर्जाचं वाटप केलं असल्याची सांगितलं जातं. राज्यातल्या शेतकऱ्यांना करण्यात येणारे सर्वच कंपन्यांचं दुय्यम मिश्र खताची विक्री थांबवण्यात आली आहे. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर मूलद्रव्यातल्या 10-5-10 आणि 8-6-6 या 2 गटांमधली दुय्यम मिश्र खतं अप्रमाणित असल्याचं अहवाल सहकारी प्रयोगशाळांमधून आले होते. त्यामुळे 64 कंपन्यांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. इतर कंपन्यांनी बाजारात खतं विकू नयेत म्हणून सर्व कंपन्यांच्या या दोन्ही दुय्यम मिश्र खतांच्या ग्रेडची विक्री बंद करण्यात आली आहे. दरम्यान बोगस दुय्यम मिश्र खताचं उत्पादन आणि विक्री करणाऱ्या कंपन्यांच्या परवान्यांचे नूतनीकरण करण्यात येणार नाही. या खतांच्या नवीन ग्रेड निश्चितीसाठी तांत्रिक समितीच्या माध्यमातून संशोधन करण्यात येत आहे, अशी माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी विधानसभेत दिली. राज्याच्या कृषी विभागात 730 कृषी सेवकांच्या परीक्षेतल्या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल, अशी घोषणा कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी नुकतीच विधानसभेत केली. परीक्षा घोटाळ्यात दोषी आढळणाऱ्या कृषी आयुक्त कार्यालय आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद कार्यालयातल्या संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल. तसंच प्रक्रियेत गंभीर त्रुटी आढळल्यास परीक्षाच रद्द केली जाईल, असंही कृषीमंत्र्यांनी स्पष्ट केलं. कृषी आयुक्तालयाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेवर ही परीक्षा घेण्याची जबाबदारी सोपवली होती. निकालानंतर परीक्षा प्रक्रियेबाबत अनेक तक्रारी आल्यानंतर कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीने या संपूर्ण परीक्षा प्रक्रियेची चौकशी केली. समितीने या संदर्भातला अहवालही राज्य सरकारला सादर केला आहे. वनक्षेत्रालगतच्या गावातल्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या शेतीत उत्पादित झालेल्या वनौषधी खरेदी करण्याची हमी या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना या शेतीतून 1 एकरामागे 50,000 जास्त नफा मिळू शकेल असा प्रकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून तयार केला असल्याची माहिती वनमंत्री आणि पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी नुकतीच वर्धा इथं दिली. वन हे रोजगार देणारं क्षेत्र आहे, त्यामुळे या क्षेत्राच्या संवर्धनासाठी 1 कोटी वृक्षदूत नेमणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मोहफुलाचे व्यवस्थित मार्केटिंग केलं तर एका जिल्ह्यात 220 कोटी रुपयांचा रोजगार आदिवासी बांधवांना मिळू शकतो, यासाठी देखील वन विभाग प्रयत्न करत आहे, असं मुनगंटीवार यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातल्या 699 पैकी 600 ग्रामपंचायतीत येत्या 1 जानेवारी 2017 पासून आपले सरकार सेवा केंद्र सुरू होत आहे. ग्रामपंचायतीचे विविध प्रकारचे 19 दाखले या केंद्रावर ऑनलाईन मिळणार आहेत. त्यासाठीचं 20 रुपये सेवा शुल्कही ऑनलाईन भरता येणार आहे. ग्रामपंचायतीकडे रेकॉर्ड 1 ते 33 नमुन्यांमध्ये अद्ययावत होणार आहेत. या केंद्रामध्ये सामायिक सेवा केंद्र सुरू होणार आहे. त्याद्वारे ग्रामपंचायतीमध्ये बँकिंग सुविधा उपलब्ध होणार आहे. विम्याचे हप्ते, मोबाईल रिचार्ज, रेल्वे आणि विमानाचं आरक्षण आदी सर्व सुविधा उपलब्ध होणार आहेत. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची अट 10,00,000 रुपयांपर्यंत शिथिल करण्यात आल्यामुळे 600 ग्रामपंचायतीमध्ये आपले सरकार सेवा केंद्र सुरू होणार आहे. कपाशीचे पीक जानेवारी महिन्याच्या आत संपुष्टात आणावे व फरदाड किंवा दुबार पीक घेण्याचे टाळावे. हंगामाबाहेर पिके घेतल्यास आर्थिक नुकसान होऊन किडींना अखंड अन्न पुरवठा होतो व पुढील वर्षीच्या पिकांवर किडींचा प्रादुर्भाव लवकर व जास्त प्रमाणात होतो.
आता बघूयात सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही बाजारभाव प्रति क्विंटलचे. केळी कमाल 800 रुपये, किमान 350 रुपये. पपई कमाल 350 रुपये, किमान 200 रुपये. पेरू कमाल 4000 रुपये, किमान 1500 रुपये. लिंबू कमाल 1100 रुपये, किमान 100 रुपये. डाळिंब कमाल 7000 रुपये, किमान 500 रुपये. सीताफळ कमाल 3100 रुपये, किमान 1000 रुपये. गाजर कमाल 800 रुपये, किमान 200 रुपये. बटाटा कमाल 780 रुपये, किमान 500 रुपये. आणि लसूण कमाल 12000 रुपये आणि किमान 7000 रुपये असं आहे. कृषी बाजारभाव विषयक अधिक माहितीसाठी www.agmarknet.nic.in किंवा www.msamb.com या संकेतस्थळाला भेट द्या. राज्यात मुख्यतः हवामान कोरडे राहील. राज्यातील काही प्रमुख शहरांचे तापमान 0° सेल्सिअसमध्ये पुढील प्रमाणे राहण्याची शक्यता आहे. मुंबई कमाल 31, किमान 11° सेल्सिअस. पुणे कमाल 30, किमान 10° सेल्सिअस. नागपूर कमाल 29, किमान 8° सेल्सिअस. नाशिक कमाल 28, किमान 8° सेल्सिअस. औरंगाबाद कमाल 30, किमान 11° सेल्सिअस. कोल्हापूर कमाल 30, किमान 15° सेल्सिअस. सांगली कमाल 30, किमान 12° सेल्सिअस. सातारा कमाल 30, किमान 12° सेल्सिअस. आणि सोलापूर कमाल 31 आणि किमान 12° सेल्सिअस. हवामान विषयक अधिक माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या www.imd.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. या होत्या आजच्या कृषी वार्ता. पुन्हा भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.